नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचसारख्या गोष्टी आपण जगत असताना, आपलं लाईफ व्यतीत करत असताना खूप साऱ्या गोष्टींमध्ये आपण समजून उमजून सुद्धा गोष्टींमध्ये आपण बऱ्याचसारख्या चुका करत असतो आणि या चुका आपण ज्या पद्धतीनं करतो त्याच पद्धतीनं आपल्या आजूबाजूला असणारे आपले जवळचे लोक किंवा आपले कलीग, आपली टीम ह्यांच्याकडूनही कळत नकळतपणे इंटेन्शन त्या व्यक्तीचं खूप चांगलं असतं पण चुका होत असतात। तर सगळ्यात जी मोठी ॲट्रिब्यूट हेल्दी राहण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी आहे ती आपल्याला लोकांना वेळोवेळेला माफ करता आलं पाहिजे। माफ करणं आणि पुढच्या व्यक्तीला त्याची इंटेन्शन जर का चांगलं असेल, त्या व्यक्तीची वृत्ती जर का चांगली असेल तर आपलं मन थोडंसं मोठं करून वेळोवेळेला माफ करणं फार गरजेचं आहे। आपल्याला गोष्ट एखादी घडत नसती, मनापद्धतीने एखादी गोष्ट होत नसती, त्यावेळेला माफ केल्यामुळं आपला अहंकार थोडासा बाजूला ठेवून त्या व्यक्तीला माफ केल्यामुळं तुमचं नातं त्या व्यक्तीबरोबरचं अजूनही दृढ होतं। आयुष्यामध्ये काम होईल नाही होईल, परत आपल्याला ती चूक सुधारता येईल, पण आपल्या आयुष्यामध्ये गेलेला माणूस, एक चांगला व्यक्ती परत मिळवणं ही खूप अवघड गोष्ट असते। सो मित्रांनो, माफ करायला शिका आणि निरोगी राहण्याच्या तुमच्या या जर्नीमध्ये सॉरी या वर्डला लोकांनी चूक केल्यानंतर माफ करण्यासाठी जे विशाल मन आपल्याला पाहिजे ते आपण सगळेजण डेव्हलप करूया। एवढंच तुम्हाला सांगणं होतं। थँक्यू।